Okay friends, in previous lecture we are discussed about the special types of connective tissue consisting main two types. First one is the cartilage and second one is known as the bone. Out of these, the first one, cartilage and its types, already discussed in previous lecture. Now this cartilage are the soft as compared to the bone. दोघांचा विचार केला तर cartilage हा सेमी रिजिड और सेमी टफ कनेक्टिव टिश्यू आहे आणि स्केलेटन टिश्यू मधील जो सर्वात हार्डेस्ट कनेक्टिव टिश्यू म्हटलं तर ज्याला काय नाव देतो आपण, बोन. सो फर्स्ट ऑफ ऑल, bone is a hardest connective tissue which is including in a skeletal connective tissue belongs to the special types of connective tissue. So this bone, which is a hard and non-malleable substances which is rich in calcium salts and collagen fibers. बोनचं जर आपण स्ट्रक्चर पाहिलं तर स्ट्रक्चरली बोन इट बिकम्स हार्ड, नॉन पेलेबल. ज्याला आपण जर पाहिलं कार्टिलेज आणि बोन्स यांच्यामध्ये टफनेस जर पाहिला तर रिजिड जास्त प्रमाणामध्ये कोण असतो, बोन्स, ज्यामुळे त्याला काय म्हणतो आपण, नॉन पेलेबल टिश्यू म्हणतो आपण. विच इज रिच इन, ज्यांच्यामध्ये मेन कंपोनंट्स हा कोणता फायबर्स असतो पहा, सर्वात टफ अँड थिकेस्ट फायबर जो असतो याचं नाव काय, collagen fiber, and another one is the calcium salts. Now they get together to form the non-malleable connective tissue that is called like the bones. Now that bone which provides, or the bones which make up the internal framework of the body of organism, किंवा याला असे म्हणतो आपण इंटरनल फ्रेमवर्क, जो ऑर्गॅनिझमची तयार करणारा जो स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू आहे त्यालाही काय म्हणतो आपण, बोन्स. आपल्या बॉडीमध्ये जर आपण इंटरनल फ्रेमवर्क पाहिलं, पर्टिक्युलर शेप प्रोव्हाइड करणारा पार्ट जर पाहिला आणि इंटरनल जे सॉफ्ट टिश्यू असतात किंवा सॉफ्ट ऑर्गन्स असतात यांना सपोर्ट आणि प्रोटेक्ट करणारा जो कोणता टिश्यू असेल तर या टिश्यूला काय म्हणतो आपण, बोन्स. सो बोन्स इज द स्पेशल टाइप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू. दीज आर द हार्ड अँड नॉन प्लेएबल कनेक्टिव्ह टिश्यू विच इज रिच इन द कॅल्शियम सॉल्ट्स अँड collagen fibers. These are provide the internal framework to the body of organism, and that bones which is helpful for protect and provide the various softer tissue and organs यांच्यासाठी तो सपोर्ट आणि प्रोटेक्शनचं फंक्शन्स करणारा, ज्या बोन्सला आपण कोणत्यामध्ये इन्क्लूड केलं, स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू. तर सर्वात महत्त्वाचा, ज्यावेळेस बोन्सवर आता वेट बिअरिंग बोन्स म्हटलं तर पहा, ह्युमन बॉडीमध्ये जे लॉंग बोन्स आहे ज्याला लिम्स बोन्स म्हणतो आपण, लेग्समधले जे लॉंग बोन्स आहेत त्याला वेट बिअरिंग बोन्स म्हणतो आपण. पुन्हा याच्यामध्ये सम बोन्स दे हॅव्हिंग द स्केलेटल मसल अँड विच इज हेल्पफुल फॉर द मोमेंट्स. पाहिला पण जो बोन्स आहे आणि बोनच्यावर जी मसल अटॅच केली जाते तिथे एक स्पेशलाइज्ड कनेक्टिव्ह टिश्यू असतो, काय म्हणतो आपण त्याला, करेक्ट, त्याला आपण टेंडॉन्स असं म्हणतात. म्हणजे बोन्स आणि मसल्सला कनेक्ट करणारा टेंडॉन. पण बोन्सवर जे स्केलेटल मसल्स आहेत अलॉंग विथ द स्केलेटल मसल विच इज हेल्पफुल फॉर द मुवमेंटसाठी हाही त्या ठिकाणी काय करतो, युटिलायझेशन होतं. सो ऑल दीज आर द स्ट्रक्चर consist of the special types of bone that is called like the bone, consisting main two types of कंपोनंट, ऑर्गॅनिक कंपोनंट्स अँड इनऑर्गॅनिक कंपोनंट. स्ट्रक्चरमध्ये पाहायचं आपल्याला, बोनचं जर आपण इंटरनल स्ट्रक्चर पाहिलं तर ज्यांच्यामध्ये ओसिन प्रोटीन आहे किंवा ज्याला आपण मॅट्रिक्स म्हणतात तो ऑर्गॅनिक पार्ट्स आहे. इनऑर्गॅनिक पार्ट्स म्हटलं तर जे बोन्समधलं बोनी मटेरियल आहे विच इज कंपोज्ड बाय द डिफरंट टाइप्स ऑफ लॅमेली, डिफरंट टाइप्स ऑफ सेल्स कन्सिस्टिंग व्हिअर द वन ऑफ द कंपोनंट्स, मेनी कंपोनंट्स आहेत ज्यांच्यामध्ये पहा, इनऑर्गॅनिक कंपोनंट्स म्हटलं तर कॅल्शियम सॉल्ट आहे, कॅल्शियम कार्बोनेट आहे, मॅग्नेशियम फॉस्फेट आहे, सोडियम क्लोराइड्स आहेत. ऑल दीज आर द इनऑर्गॅनिक पार्ट विच इज प्रेझेंट इन द मॅट्रिक्स ऑफ द बोन. सो दॅट इज नोन एज द organic and inorganic components of bone. So that is the just introductions about bone. काय लक्षात ठेवायचे पहा, फर्स्ट स्टेटमेंट, बोन इज द स्पेशल टाइप्स ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू नाव विच प्रोव्हाइड्स द प्रोटेक्शन अँड सपोर्ट टू द इंटरनल सॉफ्ट टिश्यू अँड ऑर्गन. इट इज हेल्पफुल फॉर द सपोर्टिव्ह अँड प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन टू द इंटरनल बॉडी पार्ट्स. त्यानंतर जो इंटरनल ऑर्गन्स आहे किंवा ऑर्गॅनिझमला इंटरनल फ्रेमवर्क प्रोव्हाइड करून देणारा सुद्धा बोन्स हा कनेक्टिव्ह टिश्यू आहे, ज्याला
आपण इंटरनल स्केलेटल म्हणतो आपण. याच्यानंतर आपण पाहिलं मुवमेंट अलॉंग विथ द कुणासोबत करतो तो स्केलेटल मसल्स आणि बोन्स यांच्याद्वारे कोणती मुवमेंट होते, डिफरंट टाईपच्या मुवमेंट्स आहेत. पुढे आपल्याला लोकोमोशन्समध्ये पाहायचं आहे आणि ज्यांच्यामध्ये मेन दोन कंपोनंट्स आहेत, एक ऑर्गॅनिक आणि दुसरा इनऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक कंपोनंट्स म्हटलं तर प्रोटीन, त्यातला मॅट्रिक्स त्याला ओसिन्स म्हणतो आपण, ज्याला सिक्रेटिंग डिफरंट टाईप्स ऑफ सेल्स आहेत, इंटरनल स्ट्रक्चरमध्ये पाहणार आहेत. आणि इनऑर्गॅनिक कंपोनंट्स म्हटलं तर इनऑर्गॅनिक कंपोनंट लाईक द कॅल्शियम सॉल्ट, सोडियम क्लोराइड किंवा त्यांच्यामध्ये येणारा मॅग्नेशियम फॉस्फेट, ऑल दीज आर द इनऑर्गॅनिक कंपोनंट प्रेझेंट इन द मॅट्रिक्स ऑफ बोन्स. So, in short, bone is the hard, non-pliable, specialized skeletal connective tissue. So, whenever the structure of bone, actually आपण थोडासा पार्ट्स लक्षात येण्यासाठी जर आपण लॉंग बोनचं स्ट्रक्चर पाहिलं पहा, जर आपण या ठिकाणी लॉंग बोन्स पाहिला आपण, तर या लॉंग बोन्समध्ये या स्ट्रक्चरला आपण कोणत्या पार्ट्समध्ये डिव्हाइड करतो पहा, दॅट इज नोन ॲज द लॉंग बोन. इट कन्सिस्ट ऑफ मेन टू पार्ट्स. वन इज द ॲक्च्युअल, यांच्यामध्ये तीन पार्ट्स असतात, पण यांच्यामध्ये जर आपण बोनचे पार्ट्स पाहिला तर याला म्हणतो आपण एजेस ऑफ बोन. एजेस ऑफ बोन्स मीन्स एंड्स अँड द मिडल पार्ट दॅट इज नोन ॲज द शाफ्ट. नाव दिस एजेस ऑफ बोन, या एजेस ऑफ बोन्समध्ये हा जो पार्ट्स आहे त्याला काय म्हटलं आपण, एंड. अँड दॅट एंड बोन्स इज ऑल्सो नोन ॲज द, याला नाव दिलं जातं पहा एपिफायसिस. Now the middle part is also known as the diaphysis. कोणतं स्ट्रक्चर पाहतो आपण, लॉंग बोन्सचं. तर लॉंग बोन्समध्ये ज्या एजेस असतात, एंड्स असतात, त्यांना काय म्हटलं आपण, एपिफायसिस. जो मिडल शाफ्टचा पार्ट्स आहे त्याला काय म्हटलं आपण, डायफायसिस. अँड इन बिटवीन द मिडल ऑफ डायफायसिस अँड एपिफायसिस द स्मॉल पार्ट्स इज प्रेझेंट, स्मॉल रिजन्स इज प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड लाईक द मेटाफायसिस. या स्मॉल पार्टला काय नाव देतो आपण, मेटाफायसिस. तर इंटरनली पहिल्यांदा लक्षात ठेवा, द लॉंग बोन इट कन्सिस्ट ऑफ मेन टू कंपोनंट्स, थ्री कंपोनंट. फर्स्ट वन इज द एजेस ऑफ बोन और द एंड ऑफ लॉंग बोन्स, दॅट इज कॉल्ड लाईक द एपिफायसिस. नाव द शाफ्ट्स ऑफ बोन, दॅट इज जो डिप्रेस्ड होणारा पार्ट्स आहे ज्याला शाफ्ट बोन म्हणतो आपण, काय म्हणायचं याला, डायफायसिस. अँड इन बिटवीन द डायफायसिस अँड एपिफायसिस द स्मॉल पोर्शन्स इज प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड लाईक द metaphysis, where the metaphyseal plate is present, and from this region whenever the growth of bone it becomes produce the bone cell, that is called as the osteocytes. पुढे पाहायचे आपल्याला osteocytes producing cell किंवा एपिफायसियल प्लेट जी आहे ती एपिफायसियल प्लेटची बोनची काय करतात, ग्रोथ करतात. तर या ठिकाणी आपल्याला मेटाफायसिस. तर ॲक्च्युअल हा पार्ट्स एपिफायसिस, मेटाफायसिस अँड डायफायसिस, दीज आर द पार्ट्स ऑफ, कुणाचे पार्ट्स आहेत, लॉंग बोन. नाव इंटरनली these bones which having the cavity, या बोनच्या मध्ये इथं जर पाहिला आपण तर हा पार्ट्स कोणता आहे, कॅव्हिटीचा पार्ट्स आहे. तर या कॅव्हिटीला कोणती कॅव्हिटी म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द बोन मॅरो कॅव्हिटी. शब्द काय माहिती दिला आहे का, बोन मॅरो cavity. So bone marrow cavity present inside the shaft bones, or that is called like the diaphysis. कुठे कॅव्हिटी आहे, डायफायसिस रिजन मध्ये इंटरनल कॅव्हिटी आहे, त्याला काय म्हटलं आपण, बोन मॅरो कॅव्हिटी. ॲक्च्युअल हा इंटरनल कॅव्हिटीचा पार्ट्स आहे, पण ज्यावेळेस आपण यांना जर नॉमनक्लेचर दिलं किंवा नेम्स दिला तर आउटर पार्ट जो असतो हा जो आउटर पार्ट्स आहे दॅट इज कॉल्ड लाईक द, याला म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द पेरिओस्टियम. Periosteum, OSTEUM, periosteum, and that is known as the inner regions, that is called as the endosteum. These are the parts of long bones. लॉंग बोन्सचा जो आउटरमोस्ट पार्ट्स आहे ज्याला काय म्हटलं आपण, पेरिओस्टियम. जो इनर कॅव्हिटी, बोन मॅरो कॅव्हिटीच्या इनर साईडला आहे त्याला काय म्हटलं आपण, एंडोस्टियम. अँड जस्ट इनसाइड बिटवीन द पेरिओस्टियम अँड एंडोस्टियम या ठिकाणी जो रिजन्स आहे याला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द बोनी मटेरियल. अँड दॅट बोनो मटेरियल इज प्रेझेंट बिटवीन द पेरिओस्टियम अँड एंडोस्टियम. दॅट रिजन्स इज नोन ॲज द, याला ॲक्च्युअल काय म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द मॅट्रिक्स. या ठिकाणी जो पार्ट्स प्रेझेंट असतो त्यांना काय म्हणायचं, मॅट्रिक्स.
पहा स्ट्रक्चरली जर आपण आउटसाइड टू इनसाइड गेलात तर फर्स्ट कोणता पार्ट्स आहे पेरिओस्टियम, जस्ट इनसाइड द पेरिओस्टियम फिल्ड विथ द मॅट्रिक्स, जस्ट इनसाइड द मॅट्रिक्स द इनर लेयर is known as the endosteum, and just inside the endosteum the cavity is present that is called as the bone marrow cavity, and that bone marrow cavity filled with the filled with the soft yellowish tissue or fatty tissue. That tissue is known as the bone marrow. पहा यांच्यामध्ये जो इनर रिजनमध्ये बोन मॅरो कॅव्हिटीमध्ये फिलअप केलेला जो येलोइश फॅटी टिश्यू स्टोरेज होतात या पार्टला म्हणतो दॅट इज नोन ॲज द बोन मॅरो. सो बोन मॅरो हा प्रेझेंट आहे, पण विच टाईप ऑफ बोन मॅरो तर शब्द लक्षात ठेवायचा येलो बोन मॅरो प्रेझेंट इनसाइड द कॅव्हिटी ऑफ बोन मॅरो. तर इथं स्ट्रक्चरमधील एक एक पार्ट सिंपल लक्षात ठेवा. स्ट्रक्चर कशाचं आहे लॉंग बोन. नाव दिस लॉंग बोन which having the main region edges of long bone that is called like the epiphysis, and in shaft regions जो हा ब्रॉड एंडच्या मध्ये जो शाफ्ट रिजन्स आहे त्या रिजन्सला काय म्हटलं डायफायसिस. मग एजेसचं नाव इपिफायसिस, मिडल पार्टचं नाव डायफायसिस, डायफायसिस आणि इपिफायसिस मध्ये जे स्मॉल रिजन असतो त्याला मेटाफायसिस. सो लॉंग बोन इट कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट्स मेन टू पार्ट्स epiphysis and diaphysis, and small region where the epiphyseal plate is present and which is responsible for the elongation of long bone. That part is known as the metaphysis. So structurally it consists of main three region. Now out of this bone it consists of outermost layer that is called as the periosteum. Just inside the periosteum the fluid is present or the matrix is present that is present in between the कोणामध्ये आहे endosteum and periosteum where the bony material is present, and this cavity present inside the diaphysis. diaphysis मध्ये जे cavity आहे या cavityला कोणती cavity म्हटलं bone marrow cavity, and which storage the fatty tissue which having the yellowish in color, and that is known as the yellow. These are the three parts of main long bone that is called like the metaphysis, and at edges that is called like the epiphysis, and the shaft is known as the diaphysis. Now the functions of these three parts, first one is the epiphysis where the another one types of bone marrow is present. That bone marrow is known as the या ठिकाणी जो bone marrow असतो तो कोणता आहे red bone marrow. Now these are also known as the spongy bones. पुढे आपल्याला टाइप्स मध्ये पाहायचे कॉम्पॅक्ट बोन अँड स्पॉन्जी बोन. दो आउटर रिजन्स किंवा एजेस जे असतात इपिफायसिस याला कोणतं बोन्स म्हणतो आपण स्पॉन्जी बोन्स, वेअर द वन ऑफ द पार्ट इज प्रेझेंट दॅट इज नोन ॲज द कोणता या ठिकाणी बोन मॅरो आहे दॅट इज कॉल्ड लाईक द रेड बोन marrow. So red bone marrow present in the edges of the long bone where this part is present that is called like the red bone marrow, and that tissue is known as the कोणता टिश्यू असतो तो that is called like the erythropoietic tissue, and where one of the processes takes place that is called like the erythropoiesis. कोणती प्रोसेस होते erythropoiesis where the erythrocytes आर फॉर्म्ड. ह्याच्यामध्ये आपण पाहिलेला की ब्लडमध्ये ज्यावेळेस एरिथ्रोसाइट्स किंवा कोणत्या सेल्स म्हणतो आपण आरबीसीज रेड ब्लड सेल, ज्या रेड ब्लड सेल फॉर्मेशन होतात त्या प्रोसेसचं नाव काय एरिथ्रोपॉयसिस. एरिथ्रोपॉयसिस करणारा टिश्यू कोणता एरिथ्रोपॉयटिक टिश्यू. एरिथ्रोपॉयटिक टिश्यू जो रिजन्स प्रेझेंट आहे त्यांना काय म्हटलं रेड बोन मॅरो, अँड दॅट रेड बोन मॅरो इज प्रेझेंट इन द एपिफायसिस ऑफ लॉंग बोन, अँड दॅट पार्ट इज हेल्पफुल फॉर द फॉर्मेशन ऑफ ब्लड सेल्स. ब्लड मधल्या ज्या फॉर्म्ड एलिमेंट्स आहेत ज्याला आपण डब्ल्यूबीसी आरबीसी अँड प्लेटलेट म्हणतात त्यांना फॉर्मेशन्स करणारा जो बोन मॅरो आहे त्या बोन मॅरोला काय म्हटलं आपण रेड बोन मॅरो. दॅट इज कॉल्ड लाईक द स्ट्रक्चर ऑफ लॉंग बोन. बट ॲक्च्युअल ज्यावेळेस आपण याचं सेक्शन्स घेतात, जर आपण ट्रान्सफर सेक्शन्स ऑफ बोन घेतलं तर इट बोन कन्सिस्ट ऑफ मेन 4 पार्ट्स. पहिला आपण इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन्स पाहिलं तर बोन्समध्ये कोणकोणते पार्ट्स असतात पहा स्ट्रक्चरली. फर्स्ट वन दॅट पार्ट इज नोन एज द पेरी ostium. Second one is known as the matrix. Now inside the matrix the another one part is present that is called like the endosteum. And last one that is called like the bone marrow.
ज्याला आपण ॲक्च्युअल बोन मॅरोच्या त्या ठिकाणी येणारा पार्ट एंडोस्टियमच्या मध्ये, ज्याला आपण बोन मॅरो कॅव्हिटी, अँड इनसाइड द कॅव्हिटी द टिश्यू इज प्रेझेंट, दॅट इज नोन एज द बोन मॅरो. सो इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन इट कन्सिस्ट ऑफ मेन फॉलोइंग पार्ट्स. जर आपण याचा सेक्शन्स घेतला, ट्रान्सफर सेक्शन्स घेतला, तर पहा या ठिकाणी आपल्याला स्मॉल स्ट्रक्चर जर पाहिलं तर हा आउटर रिजन्स असेल. या आउटर रिजन्समध्ये जर पाहिलं आपण तर हा इनर रिजनचा पार्ट्स येईल. मग या ठिकाणी आपल्याला यांना जर आउटर पार्ट्स म्हटलं तर आउटर पार्ट्स कोणता असेल पहा, याला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द पेरिऑस्टियम. यानंतर इथं जो हा फ्लुइड किंवा मॅट्रिक्स आहे या पार्टला काय नाव दिलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द मॅट्रिक्स विच कन्सिस्ट ऑफ द डिफरंट टाइप्स ऑफ ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक पार्ट, दॅट इज कॉल्ड लाईक द हेवर्शियन्स कॅनल. ऑल दीज आर द पार्ट्स, डिफरंट टाइप्स ऑफ लॅमेली विच इज प्रेझेंट इन द मॅट्रिक्स, अँड इट कन्सिस्ट ऑफ द सेल्स. दॅट सेल्स इज नोन एज द osteocytes, osteoblast, osteoclast. These are the different types of cell suspended inside the matrix. And the inner region, that regions is known as inner हा parts आहे, यांना काय म्हटलं आपण, endosteum. अँड लास्ट वन द कॅव्हिटी फिल्ड. यांच्यामध्ये जो फिलअप केलेला टिश्यू आहे ज्याला कोणता बोन मॅरो म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द येलो बोन मॅरो. येलो बोन मॅरो, ज्यामध्ये कोणाचं स्टोरेज होतं, येलो बोन मॅरोमध्ये फॅट स्टोरेज केले जातात. हा जो सेक्शन्स आहे या सेक्शनला आपण जर ट्रान्सफर सेक्शन्समधील हा जर पार्ट्स आपण एनलार्ज करून पाहिला तर त्यांच्यामध्ये आपल्याला डिफरंट रिजन्स दिसतात. इथं आपण जर पार्ट्स पाहिला तर यामधील या मॅट्रिक्समध्ये कॅनल्स प्रेझेंट असतात, अँड दॅट कॅनल्स इज नोन ॲज द, या कॅनल्सला एक नाव दिलं जातं, दॅट इज नोन ॲज द Haversian canal. So Haversian canal is present in the matrix of बोन्स. इंटरनल स्ट्रक्चरमध्ये जर आपण स्ट्रक्चर पाळलं तर यामधील आपल्याला जे पार्ट्स आहेत ते पार्ट्स, पेरिऑस्टियम आउटरमोस्ट लेअर ऑफ द बोन विच इज फॉर्म्ड बाय द टफ. कोणता फायबर्स असतो, व्हाईट फायबर, ज्याला आपण कोलेजिन फायबर्स म्हणतात, दॅट इज कॉल्ड लाईक द पेरिऑस्टियम. अँड धिस पेरिऑस्टियम विच हॅविंग द ब्लड नर्व सप्लाय किंवा नर्व सप्लाय असतो, ब्लड सप्लाय करणाऱ्या ब्लड व्हेसल्स असतात, अँड दीज आर कन्सिस्ट ऑफ द बोन फॉर्मिंग सेल, दॅट इज कॉल्ड लाईक द osteoblast. And later on that osteoblast will secrete the fluid, and that fluid is known as the matrix, hard matrix. And that hard matrix is formed due to the presence of inorganic part like that the calcium carbonate and calcium salt, magnesium salts. All these are the component present in the matrix. Due to the matrix parts of the bone it becomes tough and rigid. Now these are also known as the internal structure. आपण जर या पार्टला एनलार्ज केला तर यांच्यामध्ये जे व्हेरियस पार्ट्स आहेत ते पार्ट जर आपण पाहिला स्ट्रक्चरली आउटरमोस्ट रिजनला काय नाव दिलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द पेरिऑस्टियम. सो हा पार्ट्स कोणता झाला, पेरिऑस्टियम. त्यानंतर इनर रिजन्स हा झाला, तर या इनर रिजन्सला काय म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द एंडोऑस्टियम. Now just inside the endosteum the cavity is present, that cavity is known as the, या कॅव्हिटीला कोणती कॅव्हिटी म्हटलं, बोन मॅरो कॅव्हिटी. आणि या बोन मॅरो कॅव्हिटीमध्ये जो फॅट स्टोरेज आहे या फॅटला काय म्हटलं आपण, येलो बोन मॅरो. सो दिस इज द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन. नाव आता याच्यातला हा जो पेरिऑस्टियम आहे, दिस पेरिऑस्टियम इट कन्सिस्ट ऑफ, कशापासून तयार होतो तो, पेरिऑस्टियम इज द आउटरमोस्ट लेअर ऑफ द बोन. इट इज मेड अप ऑफ कोलेजिन फायबर, ज्याला काय म्हटलं आपण, व्हाईट फायबरस टिश्यू. अँड इनसाइड द व्हाईट फायबरस टिश्यू द नर्वस नेचर इज प्रेझेंट विच ऑल्सो कंटेन द ब्लड व्हेसल्स. अँड जस्ट नियरर द सेल्स आर प्रेझेंट, दॅट सेल इज डिफरन्शिएटेड फ्रॉम दिस लेअर, दॅट सेल्स इज नोन एज द इरेग्युलर शेपच्या ज्या इथं सेल्स असतात, ज्या सेल्सला म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द ऑस्टिओब्लास्ट. अँड लॅटर ऑन दिस ऑस्टिओब्लास्ट सेल्स टू डेव्हलप द सेल्स, दॅट सेल्स इज नोन एज द ऑस्टिओसाइट.
पा ऑस्टिओसाइट्स फॉर्मिंग सेल दॅट इज कॉल्ड एज द ऑस्टिओब्लास्ट. पण ॲक्च्युअली या इंटरनल पार्ट्समध्ये पेरिऑस्टियम आणि एंडोऑस्टियम यांच्यामध्ये जो मेन पार्ट प्रेझेंट आहे याला काय म्हटलं आपण हेवर्शियन कॅनल. जर आपण या ठिकाणी हा फॉर एक्झाम्पल दिस इज द हेवर्शियन कॅनल, याचा जर एनलार्ज स्ट्रक्चर पाडलं पण तर हेवर्शियन्स कॅनलमध्ये जो स्ट्रक्चरली पार्ट्स येतो सराउंडेड बाय या हेवर्शियन्स कॅनलच्या सराउंडेडला रिंग लाईक स्ट्रक्चर असतात आणि या रिंग लाईक स्ट्रक्चरच्या सराउंडिंग ज्या लॅमेलीज असतात त्याला आपण हेवर्शियन लॅमेली असं म्हणतात. या ठिकाणी आपण एनलार्ज जर स्ट्रक्चर काढलं तर एनलार्ज स्ट्रक्चर हाच स्ट्रक्चर आपण जर एनलार्ज काढलं तर सेंटरमध्ये फर्स्ट कोणता कॅनल आहे हेवर्शियन कॅनल. दिस हेवर्शियन कॅनल विच इज सराउंडेड बाय द रिंग. यांच्यामध्ये फॉर एक्झाम्पल ही फर्स्ट रिंग असेल, यानंतर इथं सेकंड रिंग आहे, देन थर्ड. हेवर्शियन कॅनलच्या सराउंडिंगला आपण ज्या ह्या रिंग्स दाखवतो आहेत या रिंगला आपण काय म्हणतात हेवर्शियन लॅमेली. पुढे आपण पाहणार आहेत स्ट्रक्चरली एक पार्ट लक्षात ठेवायचा आहे, सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. एक्सटर्नल आउटरमोस्ट लेअरला काय म्हटलं पेरिऑस्टियम, पेरिऑस्टियम आणि नंतर इनरमधला येणारा एंडोऑस्टियम, याच्यामध्ये असणारा हा मॅट्रिक्स, मॅट्रिक्समध्ये जे हा दाखवला त्यांना काय म्हटलं आपण हेवर्शियन कॅनल. याला कोणता कॅनल म्हटलं हेवर्शियन कॅनल. आणि या हेवर्शियन कॅनलच्या सराउंडिंगला जो पार्ट दाखवतो आपण दॅट पार्ट इज नोन एज द रिंग. कोणत्या रिंग म्हटल्याला आपण कॉन्सेंट्रिकली अरेंज्ड असल्यामुळे याला कॉन्सेंट्रिक रिंग्स म्हणतो आपण. काय म्हणतो आपण याला कॉन्सेंट्रिक रिंग. मग कॉन्सेंट्रिक रिंग कुणाच्या सराउंडेडला आहेत हेवर्शियन कॅनलच्या, म्हणून याला काय म्हटलं हेवर्शियन कॅनल. सो हेवर्शियन कॅनल विच इज सराउंडेड बाय द कॉन्सेंट्रिक अरेंजमेंटेड लॅमेली दॅट्स वाय द नेम इज नोन एज द. या लॅमेलीला काय म्हणतो आपण हेवर्शियन लॅमेली. सो हेवर्शियन लॅमेली अरेंज्ड सराउंडेड बाय द हेवर्शियन कॅनल. हेवर्शियन कॅनलच्या सराउंडिंगला या लॅमेलीच्या मध्ये परत या ठिकाणी काय असतात इरेग्युलर एम्प्टी स्पेसेस असतात. अँड दॅट इरेग्युलर एम्प्टी स्पेसेस विच इज प्रेझेंट इनसाइड द लॅमेली. यांच्यामध्ये आपण दाखवलं. सो इरेग्युलर एम्प्टी स्पेसेस शेप कसा आहे इरेग्युलर शेप्स असतो आणि या इरेग्युलर शेप्समध्ये ह्या ज्या एम्प्टी असणाऱ्या पार्ट्स आहेत त्यांना काय म्हटलं आपण एम्प्टी स्पेसेस विच इज ऑल्सो नोन एज द फ्लुइड फिल्ड कॅव्हिटी दॅट इज नोन एज द. या पार्टला म्हणतो आपण लॅक्युना. अँड दॅट लॅक्युना विच कन्सिस्ट ऑफ याच लॅक्युनामध्ये ज्या सेल्स असतात या सेल्सला म्हणतो आपण दॅट इज कॉल्ड एज द ऑस्टिओसाइट्स. कोणत्या सेल्स म्हटलं ऑस्टिओसाइट्स. आता ॲक्च्युअल यांच्यामध्ये या सेल्स प्रेझेंट आहेत बोन फॉर्मिंग सेल्स. त्या बोन फॉर्मिंग सेल्सला काय म्हणतो आपण ऑस्टिओसाइट्स. सो ऑस्टिओसाइट्स इज प्रेझेंट इनसाइड द लॅक्युना. लॅक्युना इज द एम्प्टी स्पेसेस प्रेझेंट इनसाइड द कॉन्सेंट्रिक लॅमेली. कॉन्सेंट्रिक लॅमेली कशा असतात कॉन्सेंट्रिक अरेंजमेंट्समध्ये आहेत. म्हणजे जिथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ज्या हेवर्शियन कॅनलच्या सराउंडेडला जे रिंग आहे त्या रिंगला काय म्हटलं आपण दॅट इज कॉल्ड एज द हेवर्शियन लॅमेली. हेवर्शियन लॅमेलीच्या मध्ये ज्या एम्प्टी स्पेसेस आहेत जे इरेग्युलर स्पेसेस आहेत त्या इरेग्युलर स्पेसेसला लॅक्युना म्हटलं. लॅक्युनामध्ये जे प्रेझेंट असणाऱ्या सेल्स आहेत त्यांना म्हटलं ऑस्टिओसाइट्स. आणि ॲक्च्युअली या ऑस्टिओसाइट्सला प्रोड्यूस करणारी जी सेल असते जी सेल्स इथं असतात त्यांना म्हणतो आपण ऑस्टिओब्लास्ट. तर या ठिकाणी येणाऱ्या सेलचं नाव काय ऑस्टिओब्लास्ट. सो ऑस्टिओब्लास्ट सेल प्रेझेंट इन द पेरिऑस्टियम विच सिक्रेट द फ्लुइड अँड टू फॉर्म द मॅट्रिक्स. यांच्यामध्ये कोणता प्रेझेंट आहे हा मॅट्रिक्स. आणि मॅट्रिक्सच्या मध्ये कोण प्रेझेंट आहे हेवर्शियन कॅनल. आणि हेवर्शियनच्या कॅनलला सराउंडिंग ज्या रिंग आहेत त्या रिंग्सला काय म्हटलं आपण कॉन्सेंट्रिक लॅमेली. इनसाइड द कॉन्सेंट्रिक लॅमेली द इरेग्युलर स्पेसेस इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड लाईक द लॅक्युना विच कन्सिस्ट. त्या लॅक्युनाच्या मध्ये कोण आहेत लॅक्युना कन्सिस्टिंग अ सेल्स अँड दॅट सेल इज नोन एज द ऑस्टिओसाइट्स. ॲक्च्युअल यांच्यामध्ये ऑस्टिओसाइट जे असतात त्यांच्यामध्ये ज्या कनेक्शन्स आहेत या ठिकाणी जर आपण दाखवला प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन्स असणाऱ्या या ज्या सेल्स असतात या सेल्सला एक लॅक्युना म्हटलं. आणि हा कनेक्ट करतात ज्या ठिकाणी परत इरेग्युलर शेप्स असणाऱ्या सेल्स आहेत या इरेग्युलर असणाऱ्या सेल्स. तर या पार्टला काय म्हणतो आपण दॅट इज नोन एज द कॅनेलिक्युली.
सो कॅनिलिक्युली इज द प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन्स ऑफ लॅक्युना. लॅक्युनामधल्या ह्या जे एम्प्टी सेल्स आहेत, एम्प्टी सेल्समध्ये कोण आहेत? ऑस्टिओसाइट. ऑस्टिओसाइट्स एकमेकाला काय होतात? त्या ठिकाणी लिंक होतात, कनेक्ट होतात आणि कनेक्ट केल्यानंतर जी लॅमिली तयार होतं त्या लॅमिला काय म्हटलं आपण? कॉन्सेंट्रिक रिंग्स म्हटलं आणि दॅट इज नोन ॲज द हेवर्शियन लॅमेली. इनिशियली हेवर्शियन कॅनल इज प्रेझेंट ॲट द सेंटर सराउंडेड बाय द कॉन्सेंट्रिक रिंग विच इज ऑल्सो नोन ॲज द लॅमेली. कोणत्या लॅमेली आहेत? concentric lamellae. This lamellae consist of the irregular empty spaces that is called as the lacuna. Inside the lacuna which having the bone forming cell that is called as the osteocyte. This osteocytes which having the protoplasmic extension and these protoplasmic extension it became connect and to form the part that is known as the canaliculi. So all these are the part present inside the कुणामध्ये आहे? internal structure of bone. तर या ठिकाणी याच डायग्रामला जर आपण पाहिलं तर इथं कोण असतात? ह्या मग सराउंडिंग कोणत्या रिंग्स आहेत? दॅट इज कॉल्ड लाईक द कोणत्या म्हटलं आपण? कॉन्सेंट्रिक लॅमेली. तर या कॉन्सेंट्रिक लॅमेली इथं हेवर्शियन कॅनलच्या सराउंडेडला असतात आणि हेवर्शियन कॅनलमध्ये परत आपण दाखवलेला पार्ट्स कोणता आहे? एम्प्टी स्पेसेस आहेत आणि एम्प्टी स्पेसेसला काय नाव दिलं? लॅक्युनी. आणि लॅक्युनीच्या मध्ये येणाऱ्या ज्या सेल्स आहेत, ज्या सेल्सला म्हटलं आपण दॅट इज नोन ॲज द ऑस्टिओसाइट्स अँड दॅट ऑस्टिओसाइट दे हॅव्हिंग द प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन अँड विच इज कनेक्ट टू ईच अदर and that part is known as the कॅनिलिक्युली. तर कॅनिलिक्युली स्ट्रक्चर जे आहे ते कॅनिलिक्युली स्ट्रक्चर आपल्याला या डायग्राममध्ये इथं पाहायला भेटते. तर या ठिकाणी कन्फ्युजन बिलकुल नाही आहे. सुरुवातीला काय लक्षात ठेवायचं? द बोन्स इज एक्सटर्नली कवर्ड बाय द मेम्ब्रेन दॅट इज नोन ॲज द पेरिओस्टियम विच हॅव्हिंग द व्हाईट फायबरस कनेक्टिव्ह टिश्यू दॅट्स वाय दीज आर द टफ. जस्ट बिलो द पेरिओस्टियम द अनदर वन टाइप्स ऑफ सेल इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड ॲज द ऑस्टिओब्लास्ट अँड विच सेल टू सिक्रेट द हार्ड मॅट्रिक्स अँड विच प्रोड्यूस द सेल दॅट सेल इज नोन ॲज द ऑस्टिओसाइट. बट ॲक्च्युअल ऑस्टिओसाइट्स इज प्रेझेंट इन द empty spaces lacuna and this osteocytes which having the protoplasmic extension and they are links to each other to form the canaliculi. सर्व शब्द लक्षात ठेवायचं. कॅनिलिक्युली दोन प्रोटोप्लाझमिक एक्सटेन्शन एक्सचेंज होतं. मग याला काय म्हटलं आपण? ऑस्टिओसाइट. यांच्या बाजूला जो फ्लुइड कॅव्हिटी आहे त्यांना म्हटलं लॅक्युनी. लॅक्युनी इंटरनलला कनेक्ट होतात आणि एक लॅमेली तयार होतं. तर या पूर्ण स्ट्रक्चरला म्हणून कोणतं लॅमेली म्हटलं आपण? दॅट इज कॉल्ड ॲज द कॉन्सेंट्रिक लॅमेली. बट ॲक्च्युअल या लॅमेलीला अरेंजमेंट कॉन्सेंट्रिक असल्यामुळं काय म्हटलं आपण? कॉन्सेंट्रिक लॅमेली. सो कॉन्सेंट्रिक लॅमेली ॲक्च्युअल कुणाच्या सराउंडेड? हेवर्शियन कॅनल. यांच्यानंतर इथं पहा ज्यावेळेस आपण हे स्ट्रक्चर पाहिलं ते स्ट्रक्चर कोणतं आहे? बोनचं. मग एंडोऑस्टियम. एंडोऑस्टियमच्या सराउंडेडला परत बोन फॉर्मिंग सेल्स असतात. कोणत्या बोन फॉर्मिंग सेल्स आहेत पहा? दॅट इज नोन ॲज द जस्ट बिलो द ज्याला ऑस्टिओसाइट्स फॉर्मिंग सेल्स येतात त्या सेल्सचं नाव काय? दॅट इज नोन ॲज द ऑस्टिओब्लास्ट. आणि या ऑस्टिओब्लास्टच्या मध्ये या ठिकाणी येणारा जो पार्ट्स आहे या पार्टला पहा दॅट इज कॉल्ड ॲज अनदर वन लॅमेलीज इज प्रेझेंट. ॲक्च्युअली या ज्या लॅमेली असतात त्या लॅमेलीला एक नाव दिलं जातं. दॅट लॅमेली इज नोन ॲज द सर्कमफरन्शियल लॅमेली. सर्कम्फरन्स लॅमेली. ॲक्च्युअल हा आउटर साईडला आहे म्हणून याला म्हटलं आउटर आणि इथं इनर रिजनला पुन्हा सर्कम्फरन्शियल लॅमेलीज असतात अँड व्हिअर द सेल्स इज प्रेझेंट. कोणत्या सेल्स म्हटलं मी? ऑस्टिओब्लास्ट सेल. तर ऑस्टिओब्लास्ट सेल्स कुणाला तयार करतात? ऑस्टिओसाइटला. ते कोणत्या साईडला आहेत? एंडोऑस्टियमच्या साईडला पण आहेत, पेरिऑस्टियमच्या साईडला आहेत. तर एंडो आणि पेरिऑस्टियमच्या साईडला येणाऱ्या या लॅमेलीला काय नाव देतो आपण? सर्कमफरन्शियल लॅमेली. सर्कमफरन्शियल लॅमेली. मग या ठिकाणी हा कोणत्या रिजनला आहे? इनर रिजनला. मग इनर सर्कमफरन्शियल लॅमेली, हा आउटर सर्कमफरन्शियल लॅमेली वेअर द ऑस्टिओब्लास्ट सेल्स इज प्रेझेंट अँड दॅट सेल विच प्रोड्यूस द ऑस्टिओसाइट. सो दॅट इज कॉल्ड एज इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन. तर लॅमेली किती टाईपच्या झाल्या? ॲक्च्युअल 3 टाईपच्या लॅमेली आहेत. कोणत्या? एक आहे सर्कमफरन्शियल लॅमेली, दुसरा आहे कॉन्सेंट्रिक लॅमेली ज्याला हेवर्शियन लॅमेली म्हणतो आपण, आणि ज्या थर्ड आहेत त्यांचं नाव आहे इंटरस्टेशियल लॅमेली. तर ॲक्च्युअल यांच्यामध्ये लोकेशन्स असं असतात पहा. 2 ह्या कोण आहेत? हेवर्शियन कॅनल. मध्ये या 2 हेवर्शियन कॅनलच्या मध्ये इथं पुन्हा एक लॅमेलीज असतात ज्या लॅमेलीला काय म्हणतो आपण? दॅट इज कॉल्ड एज द इंटरस्टेशियल लॅमेली. तर इंटरस्टेशियल लॅमेली दीज आर प्रेझेंट इन द मॅट्रिक्स ऑफ कुणामध्ये प्रेझेंट आहेत? मॅट्रिक्स ऑफ
हेवर्शियन कॅनलच्या सराउंडेडला इंटरस्टेशियल लॅमेले अँड रिमेनिंग यांच्यामध्ये जो एंटायर फ्लुइड आहे या एंटायर फ्लुइडला आपण काय नाव दिलं, दॅट इज कॉल्ड द मॅट्रिक्स. सो इंटरनल स्ट्रक्चर इथं शब्द लक्षात यावं म्हणून हा पार्ट देतोय मी. परत एक वाक्य आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे. हेवर्शियन कॅनल जो असतो तो हेवर्शियन कॅनल या लॉंग बोनचा इंटरनल ज्यावेळेस आपण स्ट्रक्चर पाहतो फॉर एक्झाम्पल हा एजेसचा पार्ट्स आहे. या एजेसच्या पार्ट्समध्ये इथं जो आपण हा सेंटरमध्ये कोणता पार्ट दाखवला, एंडोस्टियम. तर एंडोस्टियमच्या सराउंडेडला या ट्यूब लाईक पार्ट्स असतात. या ट्यूब लाईक पार्ट्सला आपण कोणता पार्ट्स म्हटलं हा सेक्शनमध्ये हा पार्ट दिला तो हा कोणता आहे, हेवर्शियन कॅनल आहे. याच्या बाजूला परत अजून एक हेवर्शियन कॅनल दाखवला मी. म्हणजे इथं मेनी ट्यूब लाईक पार्ट्स हेवर्शियन्स कॅनल इज प्रेझेंट लॉन्जिट्युडनली इनसाइड द लॉंग बोन. हा हेवर्शियन कॅनल हा हेवर्शियन कॅनल जेव्हा सेक्शन्स पाहिला तर या हेवर्शियन्स कॅनल या पद्धतीने दिसतात. But these two Evershians canal they are internally connected. Obliquely यांच्यामध्ये असा एक जॉइंट्स असतो. हे एव्हर्शियन्स कॅनल आणि हा एव्हर्शियन कॅनल याला असं इंटरनली जॉइंट्स असतो ज्यांना आपण काय म्हणतात, वोल्कमन्स कॅनल्स. या ठिकाणी मी नाव लिहितो इथं, दॅट इज नोन एज द वोल्कमन्स कॅनल विच इज कनेक्ट टू द ॲडजसंट. म्हणजेच या दोघांमध्ये सपोज हा पार्ट्स एक आला, हा दुसरा पार्ट्स आला, हा हेवर्शियन कॅनल हा हेवर्शियन कॅनल, या दोन हेवर्शियन्स कॅनलमध्ये ऑब्लिक्युली जॉइंट्स असतो. या जॉइंट्सला आपण काय म्हणतात, दॅट कॅनल इज नोन एज द हेवर्शियन्स कॅनल. हेवर्शियन्स कॅनल इज इंटरनली कनेक्टेड बाय दॅट इज नोन एज द वोल्कमन्स कॅनल्स. कोणता कॅनल्स म्हटलं याला, वोल्कमन्स कॅनल is present in between the two Heversian canals. So this is the internal structure of bone. काय काय लक्षात ठेवायचं बा, bone is the specialized connective tissue. Now this bone is the hard and non-pliable connective tissue which is rich in the, कशामध्ये rich आहे तो, calcium salt and collagen fibers. Now these are provide the or protect the internal softer tissue and organ. It is made up of a calcium carbonate, it is made up of organic and inorganic parts which is present inside the matrix and it produce a internal framework of the body of organism. याच्यानंतर पाहिलं आपण बोन्स. हा जर आपण हेवियर बोन म्हटलं तर वेट बिअरिंग बोन्स कोणते आहेत, लेग्स बोन्स आहे ज्याला आपण फ्युमर म्हटलं, थायमध्ये प्रेझेंट्स असतात. किंवा लॉंग बोन जे असतात त्या लॉंग बोनच्या स्ट्रक्चर जर पाहिलं आपण तर लॉंग बोनचे ॲक्च्युअल 3 पार्ट्स पाहिलं. तिन्ही पार्टचं नाव लक्षात ठेवा. एक आहे एपिफायसिस, दुसरा आहे डायफायसिस. शाफ्ट रिजनमध्ये कोण आहे, डायफायसिस. एजेसला कोणता, एपिफायसिस. आणि स्मॉल रिजन्स कोण आहे, मेटाफायसिस. तिघांचं फंक्शन लक्षात ठेवा. एपिफायसिस इनसाइड द अनदर वन पार्ट इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड लाईक द स्पॉन्जी बोन. व्हिअर पुढे पाहायचं आपल्याला कॉम्पॅक्ट बोन, स्पॉन्जी बोन. तर इथं लक्षात ठेवायचं एजेसला कोणतं बोन असतं, स्पॉन्जी बोन. सो स्पॉन्जी बोन्स विच वी आर द फिल्ड विथ द टिश्यू दॅट इज कॉल्ड लाईक द रेड बोन मॅरो. दॅट पार्ट इज नोन एज द फॉर्मेशन ऑफ इरिथ्रोपॉयसिस. म्हणजे रेड ब्लडेड सेल फॉर्मिंग करणारा हा बोन मॅरो विच इज प्रेझेंट इन द एजेस दॅट इज कॉल्ड लाईक द एपिफायसिस. व्हिअर द स्मॉल पोर्शन इज प्रेझेंट बिटवीन द diaphysis and epiphysis that is called as the metaphysis. Where the plate is present, that plate is known as the epiphyseal plate. नाव लक्षात ठेवा. यांच्यामध्ये एक प्लेट असते ज्या प्लेटला काय म्हटलं मी, epiphyseal plate and which is responsible for the elongation of bone. याचा एपिफायसियल प्लेट कोणामध्ये आहे, मेटाफायसिस. आणि एपिफायसियल प्लेटचं फंक्शन्स काय असतं, इलॉंगेशन ऑफ बोनची काय करतं, ग्रोथ करतं. त्या ठिकाणी आपल्याला परत ग्रोथवरून 2 कॅरेक्टर लक्षात ठेवा. जर कार्टिलेज पाहिलं आपण तर कार्टिलेजचं एक्सटर्नल जे कव्हर होतं ज्याला काय म्हटलं आपण, पेरिकॉन्ड्रियम. आणि पेरिकॉन्ड्रियमच्या जस्ट बिलो ज्या सेल होतात त्यांचं नाव कॉन्ड्रिओब्लास्ट. आणि कॉन्ड्रिओब्लास्टपासून जे सेल तयार होतात कॉन्ड्रिओसाइट्स ज्याला कार्टिलेज सेल म्हटलं आपण. पण याची ग्रोथ कशी असते, युनिडायरेक्शनल ग्रोथ आहे, ओनली वन साईडनं. पण बोनमध्ये जर ग्रोथ विचारलं तर बोनमधली ग्रोथ असते बाय डायरेक्शनल.
कोणती ग्रोथ आहे? बाय डायरेक्शनल. हा कोणता पार्ट्स आहे? पेरिओस्टियम. हा कोणता आहे? एंडोस्टियम. एंडोस्टियम पेरिओस्टियमच्या मध्ये कोणत्या सेल्स आहेत? ऑस्टिओब्लास्ट. इथेही सेल्स कोणत्या आहेत? ऑस्टिओब्लास्ट. मग ऑस्टिओब्लास्ट सेल कुणाला तयार करतात? ऑस्टिओसाइटला. म्हणजे यांची ग्रोथ याही साईडला, इथून इनर साईडला, म्हणजे 1 आणि 2 दोन्ही ग्रोथ साईडनं असेल तर त्याला काय म्हणतो आपण? बाय डायरेक्शनल ग्रोथ. हा कॅरेक्टर एक चांगला लक्षात ठेवा. एम्समध्ये बऱ्याच वेळेस क्वेश्चन्स विचारला गेला होता की कार्टिलेजमधली ग्रोथ कशी असते? युनिडायरेक्शनल. आणि जर सपोज आपण बाय डायरेक्शनल ग्रोथ कोणामध्ये आहे तर बोन्समध्ये आहे. नाव दीज आर द इंटरनल स्ट्रक्चर. तर डायफायसिस, मेटाफायसिस, एपिफायसिस, रेड बोन मॅरो अँड येलो बोन मॅरो. येलो बोन मॅरोमध्ये स्टोरेज काय असतात? फॅट स्टोरेज असतात. आणि रेड बोन मॅरोमध्ये इरिथ्रोपॉयटिक टिश्यू असतो, जो इरिथ्रोपॉयसिस करून काय फॉर्मेशन्स करतो? रेड ब्लड सेल्स, व्हाईट ब्लड सेल यांचं फॉर्मेशन्स करतात. त्यानंतर याच लाँग बोनचं ट्रान्सफर सेक्शन्स पाहिलं तर आउटर साईडला कोण येतं? पेरिओस्टियम. त्यानंतर मध्ये कोण असतो? मॅट्रिक्स. त्यांच्यामध्ये स्कॅटर्ड कोण आहे? त्यांच्यामध्ये येणारा एव्हर्शियन कॅनल. आणि यांच्यामध्ये जो प्रेझेंट येतो येलो बोन मॅरो. हाच स्पेस आपण एनलार्ज केला तर एनलार्ज केल्यानंतर जे स्ट्रक्चर दिसतं, आउटर साईडला पेरिओस्टियम, इनर साईडला एंडोस्टियम, मधल्या साईडला कॅव्हिटी, बोन मॅरो कॅव्हिटी. त्यांच्यामध्ये जो प्रेझेंट आहे तो येलो बोन मॅरो. आणि येलो बोन मॅरो प्रेझेंट इन द कॉम्पॅक्ट बोन. हा जो शाफ्ट बोन आहे या रिजनला आपण कोणता बोन्स म्हणतो? ॲक्च्युअल कॉम्पॅक्ट बोन. अँड दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कुणाचं कॅरेक्टर्स आहे? जे कॉम्पॅक्ट बोन आहे की कॉम्पॅक्ट बोनचं हेव्हर्शियन्स कॅनल हे मेन कॅरेक्टरिस्टिक्स आहे. म्हणजेच द कॉम्पॅक्ट बोन्स विच हॅव्हिंग द हेव्हर्शियन कॅनल. सो हेव्हर्शियन्स कॅनल इज अब्सेंट इन द स्पॉन्जी बोन. या रिजन्समध्ये हा जो कॅनल्स म्हटला आपण हेव्हर्शियन कॅनल सिस्टीम किंवा हा जो पार्ट्स आपण दाखवला हा पार्ट्स कुणामध्ये अब्सेंट असतो? स्पॉन्जी बोनमध्ये. म्हणून इथं कॅरेक्टर लक्षात ठेवायचं. द हेव्हर्शियन कॅनल इज द कॅरेक्टरिस्टिक्स प्रेझेंट इन ओनली कॉम्पॅक्ट बोन विच इज अब्सेंट इन द स्पॉन्जी बोन. मग या ठिकाणचा कॅनल ज्याला आपण काय म्हटलं? हेव्हर्शियन कॅनल. ज्यावेळेस आपण पाहिलं की यांच्यामध्ये हा ट्यूब लाईक पार्ट्स असतात. एक हेव्हर्शियन कॅनल, दुसरा हेव्हर्शियन कॅनल, त्याला इंटरनल कनेक्टेड, त्यामध्ये नर्व्स असतात, ब्लड वेसल्स असतात आणि इंटर कनेक्शन्स असतं. त्याला म्हणलं आपण ओल्कमन्स कॅनल्स. अँड दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ह्युमन मॅमेलियन लॉंग बोन्स, ज्यांच्यामध्ये कोणता? कॉम्पॅक्ट बोन. सो इंटरनल स्ट्रक्चरमध्ये लॅमेली किती लक्षात ठेवायच्या? ॲक्च्युअल 3 पण इथं 4 पार्ट्स येतील. बोथ साईडला आहेत म्हणून आउटर सर्कम्फरन्शियल लॅमेली, इनर सर्कम्फरन्शियल लॅमेली, कॉन्सेंट्रिक लॅमेली आणि इंटरस्टिशियल लॅमेली. ऑल दीज आर द पार्ट प्रेझेंट इनसाइड द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन. तर हा इथं आपला बोन हा टिश्यू कंप्लीट झालेला आहे. याच्यानंतर आपण स्टार्ट करणार आहेत ॲक्च्युअल 3rd टिश्यू. पण त्याच्या आधी आपल्याला इथं बोर्ड्स त्या ठिकाणी एक स्टेटमेंट दिलेलं पहा. ब्लड इज द अनदर टाइप्स ऑफ फ्लुइड कंडिशू. कारण कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये आपण कोणते पार्ट्स पाहिलेले आहेत? एक सुरुवातीला पाहिला ज्याचं नाव लूज कनेक्टिव्ह टिश्यू. कोणते 2 टिश्यू घेतले आपण? एरिओलर आणि ॲडायपोज. करेक्ट. त्याच्यानंतर सेकंड स्टार्ट केला कोणता? डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू. त्यांच्यामध्ये आपण 2 टाइप्स घेतल्या. कोणत्या 2? एक घेतला आपण डेन्स रेग्युलर, दुसरा डेन्स इरेग्युलर. रेग्युलरमध्ये आपण 2 पाहिले येलो आणि व्हाईट फायबर्स, ज्यांच्यामध्ये आपण पाहिले टेंडॉन्स आणि लिगामेंट्स. या ठिकाणी आपला डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू संपला. त्यानंतर स्टार्ट केला आपण कोणता टिश्यू घेतला आपण? दॅट इज कॉल्ड द स्पेशल कनेक्टिव्ह टिश्यू. स्पेशल कनेक्टिव्ह टिश्यूच्या परत आपण 2 टाइप्स घेतल्या. त्या 2 टाइप्समधील पहिला कोणता? पहिला ॲक्च्युअल स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू आणि दुसरा व्हॅस्क्युलर टिश्यू. तर स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये आपण 2 पार्ट्स घेतले, ज्याला एकाला नाव दिलं आपण कार्टिलेज आणि दुसरा बोन. तर या ठिकाणी आपला स्केलेटलमधला जो दोन्ही पार्ट्स आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. ॲक्च्युअल याच्यानंतर स्टार्ट होतो फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू, व्हॅस्क्युलर कनेक्टिव्ह टिश्यू, ज्यांच्यामध्ये आपल्याला ब्लड आणि लिम्फ हा स्ट्रक्चर आहे. तर याच्यानंतर आपण स्टार्ट करतोय ब्लड. पण ब्लड स्टार्ट करण्याच्या पूर्वी हाच पार्ट्स पाहतोय आपण डायग्रॅमॅटिकली. आत्ता जो आपण डिस्कस केलेला पार्ट्स ज्याला काय म्हटलं आपण? स्पेशलाइज्ड स्केलेटल टिश्यू, दॅट इज कॉल्ड द बोन्स. समोर आपल्याला एंडोस्केलेटन स्ट्रक्चर दिसतोय. त्यामध्ये आपण पाहिलं लॉंग बोनचं स्ट्रक्चर. इनिशियली फर्स्ट ऑफ ऑल द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ बोन. फर्स्ट कॅरेक्टर्स कशाला म्हटलं आपण? बोन्स हॅव द हार्ड अँड नॉन पेलेबल ग्राउंड सबस्टन्स रिच इन द कॅल्शियम सॉल्ट अँड करेक्ट कोलेजन फायबर्स. इट इज द मेन components of the skeletal connective tissue which provide the structural frame to the body. Now it is also helpful for support and protect the softer tissue and organs because bones such as the long bones of the legs which is helpful for कशासाठी आपण म्हटलं आपण? weight bearing bones. करेक्ट. सेकंड फंक्शन सांगितलं आपण movement, म्हणजे along with the skeletal muscles bone brings about the movement. आणि तो जो टिश्यू आहे ज्याला आपण काय म्हटलं? hardest
connective tissue in our body. So that's bone, it consists of following parts. But ज्यावेळेस आपण इंटरनल स्ट्रक्चर पाहण्याच्या आधी जर लॉंग बोनचं आपण स्ट्रक्चर पाहिलं तर ज्यामध्ये आपण पाहिलं पहा लॉंग बोन्स मधील ऍक्च्युअल epiphysis, diaphysis, metaphysis. So first of all, it is the supporting and protective tissue of vertebrates which prevent the internal soft and delicate tissue. पहा इमेज मध्ये पाहतोय आपण bone is the enclosed in the layers of white fibrous connective tissue ज्याला आपण कोलेजन पार्ट किंवा पेरिओस्टियम असं म्हणतायत. पहा that part is known as the periosteum. white fibrous collagen fibers पासून तयार होतं. त्यानंतर यांच्यामध्ये periosteum which consists of blood vessels ज्यामधील परत पार्ट्स nerves. पहा पुढे आपण पाहणार आहेत नर्वस टिश्यू मध्ये न्यूरॉन किंवा त्यांच्यापासून ज्या नर्व्स असतात त्या नर्व्स सुद्धा या ठिकाणी स्प्रेड अप आले आहेत. त्यानंतर यांच्यामध्ये ब्लड व्हेसल्स आहेत. नाव दीज आर द पार्ट्स ऑफ पेरिओस्टियम. सो पेरिओस्टियम इट कन्सिस्ट ऑफ द फॉलोइंग पार्ट. सो एंडोस्टियम सराउंड्स द बोन मॅरो कॅव्हिटी. आपण पाहिलं इंटरनल कॅव्हिटीला काय म्हटलं, हा एक्सटर्न झाला. इंटरनल कॅव्हिटी मध्ये कोण असतो तर हा पार्ट्स आपण कॅल्युनिक्युली मध्ये पाहणार आहेत. तर इथे येणाऱ्या कॉन्सेंट्रिक लॅमिलेच्या मध्ये हा जो पार्ट्स आहे त्याला काय म्हटलं आपण एंडोऑस्टियम. आणि एंडोऑस्टियम आणि पेरिओस्टियमच्या मध्ये जो मॅट्रिक्स आहे त्या मॅट्रिक्सला काय म्हणतो आपण ओशियन. दॅट इज कॉल्ड द कॅल्सिफाईड मॅट्रिक्स. ओशियन ऍक्च्युअल दॅट इज कॉल्ड द प्रोटीन. पहा इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बोन मध्ये पाहिलं तर हा लेअर कोणता झाला पेरिओस्टियम. हा लेअर कोणता झाला एंडोऑस्टियम. मध्ये हा कोण आहेत मॅट्रिक्स. त्यांच्यामध्ये हे कोण आहेत हेवर्शियन कॅनल. हेवर्शियन कॅनलच्या मध्ये कनेक्ट करणाऱ्या कोण आहेत तर हे सर्व पार्ट्स आपण डिस्कस केले तेच आपण इमेज मध्ये पाहतोय. पहा ओशियन्स. ओशियन इज द प्रोटीन और मॅट्रिक्स. These are the hard due to the deposition of inorganic minerals or salts called as the hydroxy apatite. म्हणजे याचा जो हार्डनेस आहे तो कुणामुळे तो ड्यू टू द हायड्रॉक्सी ॲपेटाइट म्हणजे यांच्यामुळे मिनरल सॉल्ट्स मुळे यांच्यामध्ये काय तो हार्डनेस किंवा टफनेस. इन बोन द मॅट्रिक्स इज अरेंज्ड इन द कॉन्सेंट्रिक सर्कल्स कॉल्ड एज द लॅमेली. ऍक्च्युअल लॅमेली कशाला म्हणतात पहा हा जो मध्ये येणारा कॅनल आहे याला काय म्हणलं आपण करेक्ट आहे हेवर्शियन कॅनल. याच्या सराउंडेडला कॉन्सेंट्रिक रिंग आहेत तर या रिंगला शब्द काय म्हणायचं लॅमेली. आणि त्याची अरेंजमेंट कॉन्सेंट्रिक असल्यामुळं त्याला काय म्हणतो आपण कॉन्सेंट्रिक लॅमेली. नाव दीज आर द लार्ज नंबर ऑफ लिव्हिंग सेल. ज्यांच्यामध्ये कोणत्या लिव्हिंग सेल असतात ऑस्टिओब्लास्ट और ऑस्टिओसाइट. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ऑस्टिओब्लास्ट अँड ऑस्टिओसाइट. Osteoblast is the cell which produce the osteocyte and which is present just near or below the कोणत्या पार्टच्या बिलो असतात त्या पेरिओस्टियम and endosteum. Now in between the fluid is cavity is present that is called as the lacuna. पाहिला आपण पहा यांच्यामध्ये हा जो कॉन्सेंट्रिक्स आहे त्याचे एम्प्टी स्पेसेस आहे त्या एम्प्टी स्पेसेसला आपण काय म्हटलं लॅक्युना. आणि या लॅक्युनाच्या मध्ये जे आहेत त्या सेल्स ज्यांना म्हटलं आपण ऑस्टिओसाइट्स आणि या एकमेकाला प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन्स असतात आणि त्यांना अटॅच करतात त्याला म्हटलं आपण canaliculi. So that is known as the osteoblast cell, osteocyte cell, and that is the protoplasmic extensions. And this lacunae which contain the chondrio, osteoblast, active bone cell, त्यानंतर osteocytes, inactive bone cell, यांच्यापासून या फॉर्मेशन्स होतात. यांच्यानंतर यांच्या दोघांच्या मध्ये प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन्स आहे ज्याला काय म्हटलं आपण that is called as the canaliculi. सो कॅनिलिक्युली हे कन्फ्युजन बिलकुल नको आहे. हा कोण आहे लॅक्युना, हा कोण आहे लॅक्युना. लॅक्युनाच्या मध्ये कोण आहे ऑस्टिओब्लास्ट. ऑस्टिओब्लास्ट ह्या दोघांचं हे कोण आहे प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शन. आणि प्रोटोप्लाझ्मिक एक्सटेन्शनला काय म्हणलं कॅनिलिक्युली. हाच पार्ट्स आपण या ठिकाणी पाहतोय. आणि या सगळ्या अशा रिंग मध्ये अरेंजमेंट असतात. रिंग मध्ये आहेत पण त्याला कॉन्सेंट्रिक म्हटलं आणि त्याला रिंगला काय म्हणतो आपण लॅमेली. कॉन्सेंट्रिक लॅमेली कंटेन द एम्प्टी स्पेसेस दॅट इज नोन एज द लॅक्युना कन्सिस्टिंग द सेल्स. दॅट सेल्स इज नोन एज द osteocyte which having the protoplasmic extension which connects that is known as the canaliculi. तर हा पार्ट्स आपण इमेज मध्ये पाहतोय. So these are also known as the each lacuna is the fine cytoplasmic extensions called as the canaliculi and this structural unit of bone is known as the Haversian system or osteon. So this Haversian system आणि osteon कुणाला म्हटलं पहा हेवर्शियन सिस्टीम हा जो पार्ट्स आहे त्या हेवर्शियन सिस्टीम किंवा ओस्टियन म्हटलं तर हा पार्ट्स या ठिकाणी प्रेझेंट आहे. तर एका हेवर्शियन कॅनलला एक सिस्टीमचा पार्ट्स म्हणतो आपण दॅट इज कॉल्ड एज द हेवर्शियन सिस्टीम. सो हेवर्शियन सिस्टीम विच इज अ कन्सिस्ट ऑफ हेवर्शियन कॅनल enclosing the different types of concentric ring that is called as the lamellae and that entire part is known as the Haversian system. तर इथं काय लक्षात ठेवायचंय पहा हेवर्शियन कॅनलच्या सराउंडिंगला ज्या कॉन्सेंट्रिक रिंग आहेत त्या कॉन्सेंट्रिक रिंग मध्ये कोण आहेत लॅक्युने आहेत. लॅक्युनाच्या मध्ये कोणत्या सेल्स आहेत तर त्या सेल्सचं नाव काय दिलं आपण
ऑस्टिओसाइट आणि या एंटायर एका स्ट्रक्चरला आपण हॅवर्शियन सिस्टीम असं म्हणतात, ज्याला काय नाव देतो आपण ओस्टिओन. सो दॅट ओस्टिओन, मेनी ओस्टिओन प्रेझेंट इन द हॅवर्शियन many present in the structure of bone, so that is known as the Haversian system or osteon. याच्यानंतर आपण हॅवर्शियन कॅनल, प्रेझेन्स ऑफ हॅवर्शियन कॅनल इज द कॅरेक्टरिस्टिक्स फीचर्स ऑफ मॅमेलियन बोन. तर यावर एमसीक्यू विचारला जाईल. मॅमेलियन बोनचा कॅरेक्टरिस्टिक्स कोण आहे? हॅवर्शियन सिस्टीम्स और ऑस्टियन. सो दीज आर द हॅवर्शियन कॅनल. सेंटर मध्ये हॅवर्शियन कॅनल कुठं आहे? सेंटर. त्याच्या सराउंडिंगला जे आहे त्यांना काय म्हणतात? लॅमेली. त्या हॅवर्शियन कॅनल्स मध्ये कोण प्रेझेंट आहेत? ब्लड व्हेसल्स आहेत, आर्टरी आहेत, वेन आहेत, लिम्स आहेत, लिम्फ व्हेसल्स अँड नर्व. इथं कॅरेक्टर लक्षात ठेवा. द हॅवर्शियन कॅनल कन्सिस्ट ऑफ ब्लड व्हेसल्स, त्यानंतर व्हेन्स, आर्टरी आहेत, ब्लड व्हेसल्स मध्ये आर्टरी, व्हेन आणि त्यांच्यामध्ये येणाऱ्या व्हेन्स, ज्याला दुसऱ्या व्हेसल्स आपण कोणत्या? लिम्फ व्हेसल्स म्हणतात. लॅक्युना कंटेनिंग ऑस्टिओब्लास्ट, osteocytes are seen arranged in the concentrically around the Haversian canal. इमेज मध्ये पाहतोय आपण. जे पार्ट्स आपण एक्सप्लेन केले ते सर्व या ठिकाणी दिसत आहेत. पहा यानंतर आपल्याला एक पार्ट दिसतोय हॅवर्शियन सिस्टीम. हा एक पार्ट झाला. हॅवर्शियन सिस्टीम हा सेकंड. लॉन्जिट्यूड तुम्हाला म्हटलं व्हर्टिकल सेक्शन जर आपण घेतला तर यांच्यामध्ये आपल्याला हॅवर्शियन सिस्टीम दिसतात आणि दोन हॅवर्शियन सिस्टीम्सला कनेक्ट करणारा, ज्याला काय म्हटलं आपण? ओकमन्स कॅनल्स. सो दॅट इज कॉल्ड लाईक द ओकमन्स कॅनल्स which connect between the two Haversian system. So these are also known as the interconnected parts of Haversian system. याच्यानंतर आपण पाहिलं टाइप्स ऑफ बोन. ऍक्च्युअल टाइप्स ऑफ बोन मध्ये आपल्याला स्पॉन्जी बोन आणि कॉम्पॅक्ट बोन म्हणतो आपण. तर स्पॉन्जी बोन हे कुठं असतं? स्पॉन्जी बोन्स हे एजेस कडे असतात आणि कॉम्पॅक्ट बोन हे शाफ्ट रिजन जो असतो त्या ठिकाणी असतात. स्पॉन्जी बोन ज्याला आपण कोणता रिजन म्हटलं? एपिफायसियल रिजन, एपिफायसिस म्हणतात. एपिफायसिस मध्ये कोणता बोन मॅरो असतो? करेक्ट आहे. ज्यांच्यामध्ये आपण कोणता बोन मॅरो म्हटलं? याच्यात ऍक्च्युअली हा ट्रबॅक्युले कॉलम जे आहेत त्यांच्यामध्ये जो टिश्यू आहे तो कोणता असतो? इरिथ्रोपॉयटिक टिश्यू, त्याला आपण बोन मॅरो म्हणतात. जो कोणता? रेड बोन मॅरो आहे आणि जो कोणत्या प्रोसेस मध्ये इन्व्हॉल्व होतो? दॅट इज कॉल्ड द हिमोपायसिस. इथं म्हटलं हिमोपायसिस म्हणजे कशाला म्हणतो आपण? हिमो मीन्स, आता या ठिकाणी हिमोपायसिस, इरिथ्रोपायसिस, हिमॅटोपायसिस. हिमॅटॉलॉजी कुणाला म्हणतो आपण? स्टडी ऑफ ब्लड. तर ब्लड फॉर्मिंग सेल जे आहे त्याला आपण हिमॅटॉलॉजी म्हणतात. स्टडी ऑफ ब्लड कॉल्ड द हिमॅटॉलॉजी. मग हिमोपायसिस म्हणजे ब्लड सेल्स फॉर्म करणारा जो पार्ट्स आहे ज्याला काय म्हणतो आपण? रेड बोन मॅरो. ऍक्च्युअली या ठिकाणी इरिथ्रोपॉयटिक ऑर्गन आहे. हॅवर्शियन सिस्टीम ज्यांच्यामध्ये ॲब्सेंट आहे. कॅरेक्टर्सचे लक्षात ठेवा. इन स्पॉन्जी बोन द हॅवर्शियन सिस्टीम इज ॲब्सेंट. याच्यानंतर हा जो स्मॉल पार्ट असतो त्याला काय म्हटलं आपण? एपिफायसिसच्या नंतर इथे येणारा, ऍक्च्युअल त्या ठिकाणी येणारा पार्ट ज्याला काय नाव दिलं आपण? करेक्ट, मेटाफायसिस. इलॉंगेशन ऑफ बोन करतो. आणि जो मधला शाफ्ट रिजन्स आहे ज्यांना काय नाव दिलं आपण? डायफायसिस. द मॅट्रिक्स इट इज अ फिल्ड विथ द फ्लिप फॅटी टिश्यू कॉल्ड द येलो बोन मॅरो. म्हणजे एंडोस्टियमच्या मध्ये इथं शार्ट बोनच्या इनर रिजन्सला यांच्यामध्ये कॅव्हिटी, बोन मॅरो कॅव्हिटी यांच्यामध्ये हॅवर्शियन सिस्टीम प्रेझेंट आहे. मग हॅवर्शियन सिस्टीम मध्ये इन सम ऑर्गॅनिझम द सपोर्टिंग फ्रेमवर्क ऑफ द बॉडी स्केलेटन इज प्रेझेंट आउटसाइड द बॉडी. काही ऑर्गॅनिझम मध्ये हे स्केलेटन आहे पण कसा आहे तो? आउटसाइड, बॉडीच्या आउटसाइडला प्रेझेंट असतो, ज्याला काय म्हटलं आपण? एक्झोस्केलेटन. पायलामध्ये आपल्याला पाहायचंय. पुढे किंगडम एनिमली मध्ये यांचे आपण स्ट्रक्चर पाहणार आहेत. Now, in higher organism, it is seen inside the body, so it is called like the endoskeleton. Outer surface ला असेल तर काय म्हणतो आपण? एक्झोस्केलेटन. ह्युमन बिंग मध्ये कुठे इंटरनल म्हणून काय म्हटलं आपण? एंडोस्केलेटन. सो स्केलेटल टिश्यू सपोर्ट द बॉडी बाय फॉर्मिंग द एंडोस्केलेटन ऑफ एन ऑर्गॅनिझम. जो सॉफ्ट ऑर्गन्स आहेत, सॉफ्ट टिश्यू आहेत, यांना एक्सटर्नल कव्हरिंग करणारा हा पार्ट्स आहे. इट फॉर्म द बेस ऑफ अटॅचमेंट ऑफ मसल्स. बोनचा फंक्शन्स. त्यानंतर परत आपण पाहिलं इन लॉंग बोन्स द येलो बोन मॅरो कॅव्हिटी. लॉंग बोन्स मध्येच द येलो बोन मॅरो कॅव्हिटीज हेल्प द स्टोरेज ऑफ रिझर्व्ह फूड मटेरियल व्हाईल द रेड बोन मॅरो कॅव्हिटी इज युजफुल फॉर द हिमोपायसिस. हे दोन्ही फंक्शन्स लॉंग बोन्स मध्ये लक्षात ठेवा. दॅट इज कॉल्ड द फंक्शन्स ऑफ बोन अँड लोकेशन एक्झोस्केलेटन अँड एंडोस्केलेटन. रेड बोन मॅरो कुठं प्रेझेंट आहे? लॉंग बोन्स मध्ये एपिफायसिस रिजन्स मध्ये प्रेझेंट आहे. त्याच्यानंतर आपण पाहतोय फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू. तर फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये आपण स्टार्ट करतोय ब्लड अँड लिम्फ. ऍक्च्युअल यांच्यानंतर स्टार्ट होतोय आपण ब्लड. तर ब्लड मध्ये स्टार्टिंग आपल्याला पुढे अजून स्टडी करायचा आहे तो बॉडी फ्लुइड अँड सर्क्युलेशन. तर या ठिकाणी ब्लड अँड लिम्फ दीज आर ऑल्सो नोन एज द फ्लुइड टाइप्स ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू. स्टार्ट करतोय आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये. ओके, थँक्यू.